सेलू शहरातल्या राजीव गांधी नगरात आज हृदयद्रावक घटना उघडकीस आली असून आज सकाळी 7 वाजेच्या सुमारास राजीव गांधी नगरात एका पती आणि पत्नीचं संशयास्पद मृतदेह आढळून आल्यानं संपूर्ण शहरामध्ये खळबळ उडाली आहे. राजीव गांधी नगरात राहत असलेल्या पती पत्नीचा मृतदेह आढळून आला आहे. एका खोलीत पतीनं गळफास घेतला तर पत्नीचा मृतदेह पलंगावर आढळून आला आहे. प्रियंका आवटे व अर्जुन आवटे अशी त्यांची नावं आहेत. सेलू पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अर्जुन गणेश आवटे हा रिक्षाचालक होता. तो त्याची पत्नी प्रियंका हिच्यासह राजीव गांधी नगरात राहत होता. गेल्या 3 वर्षापूर्वी त्याचा विवाह झाला होता. आवटे पती पत्नी रविवारी रात्री जेवणानंतर घरातील एका खोलीत झोपले होते. आज सकाळी 7 वाजले तरी दोघंजण झोपेतून उठले नसल्यानं अर्जुनच्या बहिणीनं रूमची कडी वाजवली तरी ते बाहेर आले नाहीत. त्यामुळं त्यांनी दरवाजा तोडून आत पाहिला असता दोघांचाही मृतदेह आढळून आला आहे. यामुळं या परिवारातील व्यक्तींना जोरदार धक्का बसला आहे. तर अर्जुन याचा मृतदेह नायलॉनच्या दोरीच्या सहाय्यानं गळफास घेतलेला आणि प्रियंकाईचा मृतदेह पलंगावर आढळून आला आहे. ही माहिती मिळताच सेलूचे पोलीस निरीक्षक रावसाहेब गाडेवाड यांनी घटनास्थळात भेट देत त्याचा पंचनामा केला आहे. दरम्यान या मृत्यूच्या मागचं कारण कळालेलं नसलं तरी शहरात मोठी खळबळ उडाली आहे.